सावधान, कोरोना पुन्हा आपलं डोकं वर काढतोय. गेल्या वर्षभरानंतर कोरोनाचा पहिला बळी राज्यात गेल्यानंतर आता प्रशासन सतर्क झालंय आणि अनेकांना आता सतर्क राहणं अनिवार्य असणार आहे. देशभरात पुन्हा एकदा कोरोना विषाणूचा प्रसार होण्यास सुरुवात झाली आहे. गेल्या 10 दिवसात कोरोनाच्या रुग्णांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली दिसून येतेय. राज्यामध्ये सुद्धा कोरोना बाधितांच्या संख्येत या आठवड्याभरामध्ये जास्त वाढ झालेली दिसून येतेय. राज्यात सुमारे 1 वर्षानंतर कोरोनाचा हा बळी गेलाय आणि ही धक्कादायक माहिती गोमेकामधून उघड झाल्यानंतर राज्यात कोरोना संसर्ग वाढत असल्याचं चित्र स्पष्ट झालंय. आरोग्य यंत्रणा सक्रिय झाली असल्यामुळं सार्वजनिक ठिकाणी कोरोनाविषयक नियम पाळावेत असे आवाहन करूनही लोक त्याबाबत गंभीर नाहीयेत. मात्र या घटनेनंतर लोकांनी सतर्क राहणं गरजेचं आहे. आरोग्य खात्यानं आज दिलेल्या माहितीनुसार गेल्या 24 तासात 108 नव्या कोरोना रुग्णांची नोंद झाली आहे. सध्या राज्यात सक्रिय रुग्णांची संख्या 453 वर पोहोचली आहे. बाधितांचे हे प्रमाण 10% पोहोचलंय. गुरुवारी 959 चाचण्या करण्यात आल्या आहेत. त्यापैकी 108 बाधित आढळले आहेत. त्यातील 101 जणांनी अलगीकरणात राहणं पसंत केलंय, तर 7 जणांची लक्षणं गंभीर असल्यानं त्यांना गोमेकॉत विशेष वॉर्डमध्ये दाखल करण्यात आलंय. गोमेकॉत दाखल झालेल्या रुग्णांपैकी 3 उपचारानंतर घरी पाठवलंय, तर 16 रुग्ण बरे झाले आहेत. आज एका कोरोना रुग्णाच्या मृत्यूनंतर राज्यातल्या एकूण बळींची संख्या 4014 वर पोहोचली आहे. राज्यात आतापर्यंत 2,59,813 नागरिकांना कोरोनाची लागण झाली आहे. देशभरात गेल्या 10 दिवसात कोरोनाच्या रुग्णांमध्ये प्रचंड वाढ होताना दिसतीये. एका दिवसात 2000 प्रकरणं समोर येऊ लागली आहेत. कोरोनाचा उपप्रकार म्हणजेच ओमिक्रॉन हा सगळा कोरोना पसरण्याचं एक प्रमुख कारण असल्याचं मानलं जात आहे. अनेक अभ्यासांमध्ये असं समोर सुद्धा आलंय. कोरोनाचे हे नवीन रूप संसर्गजन्य आहे, म्हणजेच त्याची एका व्यक्तीला संक्रमित करण्याची क्षमता इतर विषाणूंच्या तुलनेत खूप जलद आहे. अनेक लोकांना लसीकरण झालं असूनही याचा संसर्ग होताना दिसून येतोय. इंडियन काउन्सिल ऑफ मेडिकल रिसर्चमधील एपिडेमियोलॉजी आणि संसर्गजन्य रोगाचे माजी प्रमुख डॉक्टर रमण गंगाखेडकर यांनी एका अहवालात सांगितलंय, जर कोरोनाचे 3 डोस घेतले असतील तर 4थ्या डोसची गरज नाही. अशा लोकांची टी सेल प्रणाली मजबूत असते, त्यामुळे कोरोनाचा धोका बराच कमी होतो. राज्यात 1 वर्षानंतर ज्या कोरोना रुग्णाचा मृत्यू झाला त्याचं वय 52 वर्षाचं होतं. काही दिवसांपासून सर्दी, खोकला, ताप येत असल्यामुळं त्यानं ठराविक औषधं घेतली होती. मात्र त्यानं कोरोना चाचणी केली नव्हती. गोमेकॉत उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला होता. सध्या कोरोनाची लक्षणं सगळ्यांनाच माहीत आहेत. कोरोनाची लक्षणं ही पूर्वीसारखीच आहेत. सर्दी, खोकला, ताप ही मुख्य लक्षणं आहेत. ही लक्षणं प्रतिकारशक्ती कमी असलेल्या लहान मुलांना किंवा आजारी वृद्धांमध्ये दिसून येतात. घरातच उपचार न घेता त्यांची जवळच्या आरोग्य केंद्रात किंवा हॉस्पिटलमध्ये कोरोना चाचणी करून, म्हणजेच अँटीजन किंवा RT-PCR करून त्यावरती योग्य तो उपचार घेणं गरजेचं आहे. त्यामुळे संसर्गाचा धोका टळू शकतो. कोविडची लक्षणं आणि मार्गदर्शक तत्वांची माहिती आरोग्य खात्याच्या संकेतस्थळावर आपल्याला पाहायला मिळते. शिवाय आरोग्य खात्यामार्फत जनजागृती सुद्धा केली जाते. आरोग्य संचालक गीता काकोडकर यांनी याबाबत माहिती दिली आहे. सध्या राज्यासह देशभरात कोरोनाचे रुग्ण वाढताना दिसत आहेत. रोजचे नवीन अपडेट्स यामध्ये येताना दिसत आहेत. त्यामुळे सगळ्यांनी काळजी घेणं तितकंच गरजेचं आहे. कोरोनाची काही लक्षणं दिसली असल्यास आपण जवळच्या आपल्या हॉस्पिटलमध्ये जाऊन आपली काळजी घेऊ शकतो आणि योग्य ते उपचार सुद्धा करू शकतो. त्यामुळे सगळ्यांनी कोरोनाच्या बाबतीत पुन्हा एकदा सतर्क होणं गरजेचं आहे, सावध होणं गरजेचं आहे.